नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। उन्हाळा म्हटलं की कैऱ्यांचे वेगवेगळे पदार्थ केले जातात। तर आज आपण बनवणार आहोत कैरीचा आंबट गोड गुळांबा। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 2 तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत। वजनी म्हणाल तर हे अर्धा किलोचे आहेत। 1-2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे। पाव चमचा काश्मीर मिरची घेतलेली आहे, अजिबात फक्त कलरसाठी घेतलेली आहे। 1-2 चिमूट फक्त हळद घेतलेली आहे। हे काळं मीठ आहे, हे पांढरं मीठ आहे। चिमूटभर हिंग घेतलेला आहे। हे थोडंसं जायफळ घेतलेलं आहे। 2 काळी मिरी घेतलेली आहे। 2 लवंग घेतलेले आहेत। छोटासा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे आणि 2 हिरव्या वेलच्या साखरेमध्ये थोड्याशा पूड करून घेतलेली आहे। मी 1 वाटी बारीक कापून गूळ घेतलेला आहे, पण गूळ किस जेवढा निघेल आपल्या कैरीचा त्याच्या बरोबरीलाच घ्यायचा आहे आपल्याला। त्यामुळे आपण किसून झाल्यानंतर आपला किस किती निघेल तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे। आता कैऱ्या आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत। पाणी टाकायचं आहे। थोडंसं मीठ टाकायचं आहे। 10-15 मिनिटांसाठी हे असंच ठेवून द्यायचं आहे। याच्यावरती काही फवारणी वगैरे केलेली असते, चीक वगैरे असतं, चिकट असतं, त्यामुळे ह्याला 15-20 मिनिटं असं पाण्यामध्ये डुबवून ठेवायचं आहे आणि नंतर चोळून छान धुवून घ्यायचं आहे। 15-20 मिनिटं झालेली आहेत। आता आपण ह्याला चोळून छान धुवून घ्यायचं आहे। कॉटनच्या कपड्याने छान पुसून घ्यायचं आहे। कैऱ्या छान अशा गाभेदारच निवडायचे आहेत गुळांबा करण्यासाठी। आता हे पुढील टोक असं काढून घ्यायचे आहे। आता ही वरची जाडसाल आपल्याला काढून घ्यायची आहे। दोन्ही कैऱ्यांचा साल काढून झालेला आहे। आता आपल्याला मोठ्या विळ्याच्या किसणीने किसून घ्यायचं आहे। असं उभंच पकडायचं आहे आणि असं दाबून किसून घ्यायचं आहे। असं हवं आहे आपल्याला। आपल्या दोन्ही कैऱ्या किसून झालेल्या आहेत। आता आपण किस पाहूया। त्याच मापाची वाटी आहे ही दुसरी, त्यात टाकून पाहूया आपण किती किस झालेला आहे आपला। आपला किसही 1 वाटी भरलेला आहे आणि आपलं गुळही आपण 1 वाटी घेतलेला आहे, म्हणजे आपलं माप परफेक्ट झालेलं आहे। गॅसवर मी एक नॉनस्टिकची कढई ठेवलेली आहे। आंबटाचे पदार्थ करताना नॉनस्टिक किंवा स्टीलचीच भांडी वापरायची आहे। पितळाचं किंवा तांब्याचं भांडं वापरलं तर रिॲक्शन होऊ शकते। आता कढई गरम झाल्यानंतर तूप टाकायचं आहे आपल्याला। 2 काळी मिरी, 2 लवंग आणि दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे। चिरून घेतलेला गूळ टाकायचा आहे आपल्याला। तुम्हाला खडे मसाले नको असतील तर तुम्ही गुळांबा शिजल्यानंतर शेवटी गरम मसाल्याची पूडही टाकू शकता। तुम्ही पाहू शकताय आपला गुळ आता हळूहळू वितळत आहे। आपला हलकासा गुळ वितळलेला आहे, तुम्ही पाहू शकताय। आता आपण किसलेली कैरी टाकूया। तुम्हाला गुळ नको असेल तर तुम्ही साखरही घेऊ शकता। मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकताय गुळही चांगला वितळलेला आहे। आता आपण या गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला कैरी छान मंद गॅसवरती शिजवून घ्यायची आहे। अजिबात झाकण वगैरे ठेवून शिजवायचं नाहीये।
15-20 मिनटं झालेले आहेत मध्य गॅसवरती शिजत ठेवलेलं. आणखीन फक्त 5 मिनटं आपण ह्याला शिजून घेणार आहोत. 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण हे घेतलेले मसाले टाकायचे आहेत. आता आपण चेक करायचं आहे. तार आली तर समजायचं आहे आपला मुरंबा तयार आहे. तुम्ही पाहू शकताय तार. आता शेवटी आपल्याला जायफळ पूड आणि वेलची पूड टाकायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. छान घरामध्ये सुगंधही दरवळत आहे. आता आपला गुळांबा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा आपला गुळांबा तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा. धन्यवाद.